श्री विनायक सुझुकी कुडाळ। सर्व मोटरसायकलवर सुझुकी कडून 10 वर्षांची वाढीव हमी, कमीत कमी डाऊन पेमेंट मध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी। त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी, नियम आणि अटी लागू। अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423 98 97 81 आणि 9423 98 97 82। राज ठाकरे हे संजय राऊतांच्या नाहूर येथील निवासस्थानी भेटीसाठी गेले आहेत। ते संजय राऊतांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांच्या घरी पोहोचलेत। संजय राऊत यांना काही दिवसांपूर्वी गंभीर आजाराचं निदान झालं होतं। संजय राऊत यांनी स्वतः सोशल मीडियावर याबाबतची माहिती दिली होती। डॉक्टरांनी त्यांना सक्तीची विश्रांती घेण्याचा सल्ला दिला होता। या आजारावर उपचार करण्यासाठी संजय राऊत यांनी काही दिवस सार्वजनिक जीवनापासून दूर राहणार असल्याचंही सांगितलं होतं। त्याच पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी त्यांची भेट घेतली। हाथ वरती कुठे स्टाईल नाही म्हणजे अशी नाही सध्या नाही थोडासा ठीक आहे ती जागा आलो